विनायक राऊत प्रकरणात फिरोज बाबा अटकेत आहे, पण आता खरी कसोटी तपास यंत्रणेची आहे। या प्रकरणातील इतर संबंधित व्यक्ती समोर येणार का, की तपास फक्त बाबांपर्यंतच मर्यादित राहणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे। धक्कादायक म्हणजे या प्रकरणी पोलिसांकडून बाबाचा पाहुणचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय। त्यामुळे या प्रकरणी चौकशीतून संपूर्ण सत्य बाहेर येणार का, की पोलिसांकडून फिरोज बाबाचा पाहुणचार होणार, असे प्रश्न सामान्य जनता खासगीत विचारते। या फिरोज बाबाचे अजून बरेच कारनामे असल्याची चर्चा असली तरी भीतीपोटी अनेक जण अजूनही पुढे येत नसल्याचं बोललं जातंय। आता सर्वांचं लक्ष पोलीस तपासाकडे लागलंय। पोलीस तपासात या प्रकरणाचा मुख्य म्होरक्या नॉट रिचेबल असल्याचं बोललं जातंय। त्यामुळे म्होरक्याचं नाव पोलीस तपासात वधवून घेणार का, की हा तपास केवळ बाबाचा पाहुणचार करण्यापुरताच मर्यादित राहणार, की सखोल चौकशी करून या प्रकरणातील संपूर्ण सत्य, संबंधित व्यक्ती आणि वास्तव समोर आणलं जाणार का, या प्रश्नांची उत्तरं तपासातूनच मिळणार आहे।